सब काढ़ी कंगाल सजाए सब काढ़ी कंगाल सजाए श्री चरणे स्थान दिया मोते आपणार करे निया मोते आपणार करे निया आहे दीन बांधव मोते आपणार करे निया आहे दीन बांधव मोते आपणार करे निया सब काढ़ी कंगाल सजाए सब काढ़ी कंगाल सजाए श्री चरणे स्थान दिया मोते आपणार करे निया मोते आपणार करे निया आहे दीन बांधव मोते आपणार करे निया गर्व अभिमान हिंसा देश काम गर्व अभिमान हिंसा देश काम सब काढ़ी नहीं दियो पदे स्थान गर्व अभिमान हिंसा देश काम सब काढ़ी नहीं दियो पदे स्थान धन जन पद अपराधी जेउ चतुर्विंश अपराधी जेउ चतुर्विंश सर्वदा मते से करन्ति अवस अपराधी जेउ चतुर्विंश सर्वदा मते से करन्ति अवस दास ठारे किंबा दास ठारे किंबा करी अक्षरस दास ठारे किंबा करी अक्षरस रूपा नेत्रे अबाछा मोते आपणार करी निया मोते आपणार करी निया आहे दीन बांधव
आहे हृदनाथ भाबुच कि पर आहे हृदनाथ भाबुच कि पर पराण बंधु हे नुहे मु अन्यर आहे हृदनाथ भाबुच कि पर पराण बंधु हे नुहे मु अन्यर भावे अभिराम भावे अभिराम दक्षिणा दास